नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर आज मी दुधीचे धपाटे बनवणार आहे। याला ग्रामीण भागात कद्दू पण असे म्हणतात। तर आता सुरुवातीला मी याला अगोदर खिसून घेते। याचं पाठीमागचं टोक आणि समोरचं टोक थोडंसं असं काढून घ्यायचं। सर्व आयांना प्रश्न पडलेला असतो, शाळा सुरू झालेल्या आहेत आता। कद्दू खिसून झालेला आहे। खूप सोपी आणि झटपट करणारी रेसिपी आहे ही। तुम्ही सकाळी मुलांच्या डब्यासाठी करू शकता। मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, सर्व आयांना प्रश्न पडलेला असतो रोज डब्या काय द्यायचं। तर मी असे 4-5 प्रकारचे धपाटे दाखवणार आहे। तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील। मध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला। तर यामध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, लसूण जिऱ्याची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे। हे घालून घ्यायचं। 1 चमचा तीळ घेणार आहे यामध्ये पण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि 2-3 चमचे चण्याचं पीठ घेणार आहे। तुमच्याकडे बाजरीचं पीठ असलं तर तुम्ही घालू शकता यामध्ये। जेवढा पौष्टिक पराठा करता येईल तेवढा करता येते। आणि हे सगळे पीठ मिक्स करून घ्यायचे असे। पाणी बिलकुल वापरायचं नाही। सगळे पीठ हे मिक्स झालेले आहेत यामध्ये। मिक्स झालेलं आहे सगळं। आता याला 5 मिनटं असं झाकून ठेवायचं। 5 मिनटं झालेले आहेत। पीठ छान मिक्स झालेलं आहे आपलं। आता गॅसवरती मी तवा ठेवणार आहे गरम करण्यासाठी। आणि पोळी पाट घ्यायचा, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि मी रुमाल घेतलेला आहे, तुम्ही घरचा कॉटनचा कपडा पण घेऊ शकता। जे मोठे छोटे तुम्हाला जसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता हे पराठे। कपड्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं। मी मुलांना डब्याला देण्यासाठी करणार आहे, त्याच्यामुळे मी छोटे छोटेच करणार आहे। ठेवून घ्यायचं, पाण्यात हात बुडून असं याला गोल आकारामध्ये छान पातळ थापून घ्यायचं।
मध्यभागी असा एक होल करून घ्यायचा. तवा गरम झालेला आहे. आता यावर थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे. आणि पराठाला वरतून पण असे तीळ लावून घेणार आहे. खूप छान दिसतो पराठा भाजल्याच्या नंतर. मुलं आवडीनं खातात. तर हे असं पकडायचं आणि असं टाकायचं आणि हळूच असा रुमाल काढून घ्यायचा. तेल टाकलेलं आहे मी खाली, तरी थोडंसं बाजूने असं तेल टाकायचं. हे पराठा होते तोपर्यंत मी दुसरा थापून घेते. मी खूप मध्यम आकाराचा दुधी घेतला होता. त्याच पद्धतीने थापून घ्यायचा. हे पराठा खालून झालेला आहे. आता याला अशी पलटून घ्यायचं. बघ किती छान खरपूस मस्त छान भाजलेला आहे. पराठा दोन्ही साईडने छान भाजलेला आहे. आता हे काढून घेणार आहे मी. ह्याच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेणार आहे.
पराठे करून झालेले आहेत. मी मीडियम साईजचा दुधी घेतला होता, तर माझे 7-8 पराठे झालेले आहेत. नेहमी ते कद्दू कवळाच घ्यायचा, जास्त जाड घ्यायचा नाही. जाड घेतला तर त्याच्यावरचे सालपाट काढून घ्यायचे. नंतर झालेले आहेत दुधीचे पराठे. तुम्ही अशा प्रकारे मुलांना करून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.